नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर किशोर काटकर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो। मित्रांनो, आपण दर व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक आजाराबद्दलची जी माहिती घेत असतो त्याच्यासोबतच मी काय तपासण्याही सांगत असतो। तर ह्या तपासण्या प्रत्येक वेळी काय असतात त्याच्याबद्दल आता आपण इथून पुढे काही व्हिडिओजमध्ये सविस्तर जाणून घेणार आहे। त्यापैकी सर्वात प्राथमिक तपासणी जी केली जाते ती म्हणजे हिमोग्लोबिन म्हणजेच HB पर्सेंटेज, की त्याचं करण्यापाठीमागचं कारण काय नेमकं राहतं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। तर मित्रांनो, हिमोग्लोबिनची टेस्ट पाहत असताना आपण यामध्ये हिमोग्लोबिन म्हणजे नेमकं काय हे सर्वात प्रथम जाणून घेऊया। तर हे एक प्रकारचं प्रोटीन आहे की जे आपल्या तांबड्या पेशीमध्ये असतं आणि ते आपल्या शरीराला पूर्ण ऑर्गन्सला आणि टिश्यूला आपल्या अवयवांना ऑक्सिजन देण्याचं काम करत असतं आणि जो शरीरातील कार्बन डायऑक्साईड आहे तो फुफ्फुसाद्वारे बाहेर टाकण्यासाठीचं जे काम चालतं ते पूर्ण हिमोग्लोबिन करत असतं। तर मित्रांनो का केली जाते तर आपल्या शरीरातलं जे रक्ताचं प्रमाण आहे ते जाणून घेण्यासाठी ह्या टेस्टची आपल्याला मदत होती। साधारणपणे या टेस्टचं जे नॉर्मल प्रमाण आहे जे पाहायला गेलं तर पुरुषांमध्ये 13 ते 16 ग्रॅम या दरम्यान राहतं आणि स्त्रियांमध्ये 11 ते 14 ग्रॅम ह्या दरम्यान याचं प्रमाण राहतं। काही तुम्हाला आजार असतील किंवा काय असेल तर त्या ह्याच्यामध्ये ह्याचं प्रमाण कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं। उदाहरणार्थ काही जुनाट आजार असतील, साधा कॅन्सर असेल किंवा एखाद्या व्यक्तीला पायल्सचा त्रास असेल तर अशा व्यक्तीमध्ये HBचं प्रमाण कमी झालं म्हणजे रक्ताचं प्रमाण कमी झालं असं आपण म्हणतो। त्यानंतर कॅन्सर असणाऱ्या व्यक्तीमध्ये ॲनिमियाचंही प्रमाण भरपूर वेळा पाहायला मिळतं। तर अशा व्यक्तीमध्ये सुद्धा की HBचं प्रमाण हे आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतं। ही तपासणी तुम्हाला तुमचे डॉक्टर कधी करायला सांगतात तर साधारणपणे तुम्ही त्यांच्याकडे ज्यावेळेस ह्या तक्रारी घेऊन जातात, उदाहरणार्थ तुम्हाला थोडं जरी चाललं तरी धाप लागल्यासारखं वाटणं, भूक नसणं, वारंवार तुमचं तोंड येणं, चक्कर आल्यासारखं होणं, खूप दमल्यासारखं होणं, थोडं जरी काम केलं तरी पायाचे स्नायू दुखावणं, ह्या ज्या लक्षणे असतात त्यावेळेस तुमचे डॉक्टर HB करण्यासाठी तुम्हाला सांगतात आणि त्याच्यामधून ते रिपोर्टवरून निष्पन्न होतं की तुमचं रक्ताचं प्रमाण हे कमी झालं आहे। तर त्याचबरोबर अजून कोणत्या आजारामध्ये हा HB कमी झालेला आपल्याला जाणवतो तर मागाशी म्हटल्याप्रमाणे खूप दिवसापासून जर तुम्हाला काही आजार असतील, उदाहरण द्यायचं झालं तर कॅन्सर आहे, किडनीचा आजार आहे, त्याचबरोबर थायरॉईडचे काय आजार आहेत त्याच्यामध्ये ही HB कमी झालेला पाहायला मिळतो। त्याचसोबत आपल्याला जर खूप दिवसापासून मूळव्याधाचा त्रास असेल, त्या ठिकाणी ब्लड लॉस जर होत असेल तर आपल्याला HB कमी झालेला पाहायला मिळतो। पाहायला गेलं तर मित्रांनो, स्त्रियांच्या बाबतीत स्त्रियांची मासिक पाळी असते त्याच्याबद्दलच्या ज्या तक्रारी असतात त्याच्यामध्येही HBचं प्रमाण कमी झालेलं पाहायला मिळतं। जर काही कारणास्तव तुमचा ॲक्सिडेंट झाला, काय त्या ठिकाणी ब्लड लॉस जर खूप झालं तर तिथे तुम्हाला HB कमी झालेलं पाहायला मिळतं। त्याचसोबत यकृताच्या संबंधित जे काही आजार आहेत त्याच्यामध्येही आपल्याला HBचं प्रमाण हे कमी झालेलं पाहायला मिळतं। अशा वेळी तुमचे डॉक्टर मग तुम्हाला HBची तपासणी करण्यासाठी सांगतात। आपण आत्तापर्यंत हिमोग्लोबिन कमी झालेल्याचं पाहिलं आपण। आता काही आजारामध्ये हिमोग्लोबिन वाढल्याचं ज्यावेळेस डॉक्टरांना जाणवतं त्यामध्ये पाहायला गेलं तर असं कोणते आजार आहेत तर आपण खूप डिहायड्रेशन झालेलं असेल, तुम्हाला खूप उलट्या झालेल्या असतील किंवा तुम्ही उंचीच्या ठिकाणी राहायला असाल, त्याचबरोबर तुम्हाला काही फुफ्फुसाचे आजार असतील तर भाजलेल्या व्यक्तीमध्ये पाहायला भेटतं आपल्याला की HBचं प्रमाण वाढलेलं असं। सोबतच धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती असतील त्यांच्यामध्येही स्मोकिंग ज्यांचं एक्सेसिव्ह असतं त्यांच्यामध्ये HBचं प्रमाण वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं। तर मित्रांनो, आपण आत्तापर्यंत HB पर्सेंटेज ह्याबद्दलची माहिती सर्व जाणून घेतली। हिमोग्लोबिन आपल्या शरीरात कसं काम करतं याबद्दलची माहिती आपण जाणून घेतली। आता आपण हिमोग्लोबिन स्वतःहून वाढवण्यासाठी काय उपाय करता येतील, घरच्या घरी कसे उपाय करता येतील ह्याबद्दल जाणून घेऊया। तर मित्रांनो, आपल्या आहारामध्ये सात्विक आहार म्हणतो असं आपण त्याप्रमाणे आहारामध्ये सर्व पालेभाज्यांचा समावेश असणं, उदाहरणार्थ पालक, हिरव्या पालेभाज्या इतर ज्या असतात सीझनल ज्या मिळतील त्यावेळी आहारात भरपूर प्रमाणात असणं, त्याचबरोबर लाल फळं जसं की सफरचंद, गाजर, बीट ह्या गोष्टींचा आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश असणं, त्याचबरोबर लोहयुक्त पदार्थ जे आपल्या खाण्यामध्ये जास्तीत जास्त कसे येतील ते त्या पद्धतीने बनवून घेऊन आपण ते आपल्या आहारामध्ये वाढवले पाहिजेत। आणि या सर्वासोबतच आपल्याला व्यायामाचीही तितकीच गरज आहे जेणेकरून हे जे काय आपण खाणार आहे ते पूर्णपणे व्यवस्थित पचन होऊन
त्याचं रूपांतर आपल्या हिमोग्लोबिन वाढवण्यामध्ये परिणामकारक ठरेल। तर ह्या सर्व गोष्टींचा तुम्ही उपयोग करून तुम्ही तुमच्या शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता दूर करू शकता। तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा। त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर जी समोर बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जो मी अपलोड करीन तो सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील। मित्रांनो, इथून पुढे आपण येणारे जे सर्व व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये आजार आणि त्याचबरोबर आज जसं टेस्टबद्दल एका सांगितलं तसंच आपण प्रत्येक टेस्ट जी हॉस्पिटलमध्ये किंवा तुमच्या इतर क्लिनिकमध्ये जी सांगितली त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत। तर तुम्ही ही माहिती मिस करू नका, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा। धन्यवाद।